इकडे आल्या i20 सस्पेन्सचं काम आहे, त्याचं काम करायचं असतं आपल्याला. पहिल्यांदा कामाला आल्या आपण, खोलल्या गाडी. मागचं लायनिंग संपलं आहे, म्हणजे ही पूर्ण लायनिंगची काटाळी संपल्या लायनिंग. प्लस ह्याचं ब्रेक सिलेंडर लीक आहे आणि हे ड्रम पण आपल्याला मशिनिंग करावं लागतील. म्हणजे ह्या ड्रमला अशा लाटा आल्या. सेम इकडचं साईडचं पण झाले. लायनिंग सप्ले, ब्रेक सिलेंडर ओके आहे, लायनिंग सप्ले. प्लस या ड्रमला पण लाटा आहेत. हे मशीनवर आपल्याला कट काढायला पाहिजे याचा. ओके, पुढचं तुम्हाला दाखवतो. ह्याला पण डिस्कला लाटा आल्यात, ब्रेक पॅड संपल्यात. प्लस ह्याचा एक्सेल एक लीक आहे. ही फ्रंट व्हील ड्राईव्ह गाडी आहे, ह्याला एक्सेल येते पुढं. हा एक्सेलचं पूर्ण ग्रीस बाहेर आले. एक्सेल काढून आपल्याला बूट बदलावं पाहिजे. आणि ह्याचा वरचा शॉक ऑप्शन माउंट पण गेले, त्यामुळे काय व्हायला लागले, आपण ह्या वरती उचललं तर पूर्ण सस्पेन्शन हालावं लागते. का तर याचा अप्पर आर्म माउंट गेला आहे, राईट साईडचं स्टेअरिंग एंड गेला आहे. हे पूर्ण त्याच्यामुळं बूट फाटून यातलं ग्रीस बाहेर आली. प्लस ह्याच्यामध्ये प्ले पण आहे. आता आपण सगळं काम करणार. इथली पण ब्रेक पॅड सप्ले, डिस्कला लाटा आल्यात. हे सगळं आपण काम करणार, तुम्हाला दाखवतो. गाडी तर आता आपण सगळी चेक केल्या, काय काय मटेरियल लागते, काय काम करावं लागते, सगळं आपण चेक केले. तर आपण काम चालू करतो. सगळं आता आपण जर शॉक ऑब्सर काढलाय आपण माउंट बदलण्यासाठी, आणि हा एक्सेल गेलता नाही, पूर्ण डायरेक्ट बाहेर आला. याच्यातून दाखवतो, ग्रीस अँड बफर सगळा बाहेर आला आहे, डायरेक्ट सुटला आहे पूर्ण. याच्यात त्यात आपण काढून रिपेअर करणार. त्याला पण काढला आहे, पूर्ण बोटमधून बाहेर आला आहे. ग्रीस सगळं हे झालं, बेल जागेवर आहे. तर शॉक ऑब्सर काढला, हा आपण माउंट बदलणार आहे. 2 बेरिंग पण आपण खोलल्यात, एक्सेल, 2 शॉक ऑब्सर, सस्पेन्शन आपण सगळं खोलले. इकडला एक्सेल आपण जागेवर ठेवला, कारण हा एक्सेल ओके आहे. आणि ह्या साईडचं आपण परत सगळं सस्पेन्शन खोलले. हे फॅगमध्ये 2 आपण बेरिंग घेतल्यात, जे आपण ओल्ड बेरिंगमध्ये प्रेस करणार आहे. हे फॅगचं बेरिंग आहेत न्यू. तर आपण आता बेरिंग प्रेस करायला घेऊन आलो आहे. या ठिकाणी बेरिंग प्रेस होतात. हे जुने बेरिंग काढून घेतले, हे नवीन बेरिंग त्याच्यामध्ये प्रेस केले आहेत. हा एक्सेल जो आपण खराब झाला होता तो रिपेअर करायला आणला. इथे एक्सेल ग्रीस भरून रिपेअर करायला चालू आहे. तर एक्सेल रिपेअर करून ओके झाला आहे. आणि हे यांचं दुकान आहे, तिथे प्रत्येक गाडीचं एक्सेल रिपेअर पण होतात आणि नवीन पण मिळतात. आपला एक्सेल झालं ओके, माउंट आपण बदलले. तर दोन्ही शॉक ऑब्सर माउंट बदलून ओके झाल्यात. आता आपण गाडी बसवणार. तर डिस्क मशीनिंग केले आपण आणि नवीन ब्रेक पॅड लावले. हे ओरिजिनल ब्रेक पॅड आहे होंडा. याच्यावर कॅलिवर बसणार. साईड सस्पेन्शन फायनल झाली. हे आपण लिंकेज बदलली, डिस्क मशीनिंग केली, ब्रेक पॅड नेऊन टाकलं आणि हा स्टेअरिंग एंड नवीन टाकला. बाकी सगळं जुनं आहे. ही मांडी लोअर आर्म चांगला आहे, फक्त सर्व्हिसिंग करून घ्यान करावं लागते घाण. बाकी सस्पेन्शन फायनल झाले, आपण टायर लावणार. या साईडचं पण सस्पेन्शन फायनल झाले. हे आपण शॉक ऑब्सर लिंकेज नवीन घातले. इकडं पण डिस्क मशीनिंग केला, ब्रेक पॅड, आणि इकडला आपला एक्सेल खूप खराब झाला होता, ते पण आपण रिपेअर करून बसवला.
प्लस इकडला एंड, इकडलं पण सस्पेन्शन फायनल. त्यामध्ये गिअर ऑइल पण आपण चेंज करतोय कारण गिअर ऑइल खराब झालं तर त्या पंपाच्या साह्याने आपण ह्याच्यात गिअर ऑइल घालतो. पण चेंज केले ह्याच्यात आपण, हे जुनं गिअर ऑइल आहे, पूर्ण काळं झाली, हे आपण ओतले ह्याच्यात आणि नवीन गिअर ऑइल घातले आपण आपल्याकडलं. हे नवीन गिअर ऑइल आहे, हे पूर्ण सिंथेटिक येते, असं गिअर ऑइल पाहिजे. ते पूर्ण काळं झाले म्हणून आपण गिअर ऑइल चेंज केलं आणि गिअर ऑइलचा कॅन आहे. तर राईट साईडचं आपण हे ब्रेक सिलेंडर बदलले, लाइनिंग चेंज केले, इकडे पण ओके झाले. आता आपण ड्रम बसवणार. या साईडचं लाइनिंग आपण बसवले पण हे ब्रेक सिलेंडर जाम आहे. त्या साईडचं आपण ब्रेक सिलेंडर चेंज केलं पण हे जाम आहे, सेटिंगच होणं झाली. प्लस हे आपण दाबलं की आज जायला पाहिजे पण ते ऑपरेटच होणं झाले. त्यामुळे आपण चेंज करणार, त्याचा उद्या चेंज करणार कारण आता रात्र झाल्या मिळणार नाही म्हटले. सिलेंडर आपण आणले अशा प्रकारे ऑपरेट होते पूर्ण. जुनं आता आपण काढणार. आपण नवीन ब्रेक सिलेंडर बसवले तर आपण जुनं का बदललं, तर जसं नवीन सिलेंडर ऑपरेट होतं तसंही जुनं ऑपरेट होत नाही. म्हणजे हे कितीही दाबलं किंवा प्रेशर दिलं तरी जाम आहे ह्याच्यात, त्यामुळे ब्रेक ऑपरेट होत नाही. त्यामुळे आपण ते बदललं. तर ब्रेक सिलेंडर बसवून झाली ओके. याचा आपण ड्रम पण मशीनिंग करूला आहे, कट काढला आहे व्यवस्थित. ते आपण बसणार मागची पण बाजू फायनल. तर मागचं सगळं फायनल झाले प्लस पुढचं पण सगळं फायनल झाले. आपण गाडी उतरणार. हे फर्स्ट चॉईस व्हील अलाइनमेंट आहे, तर आपण गाडी अलाइनमेंटला दिली. तो आलास की बाय त्यात. गाडी झाली सगळी आणि आता आपण ट्रायल लावले. गाडी एकदम ओके झाली. सस्पेन्सचा आवाज जो होता तो सगळा क्लिअर झाला. गाडीचं अलाइनमेंट करून गाडी आता क्लिअर झाली.